कुठलाही लग्न समारंभ असो, कार्यप्रसंग असो, अशा वेळी वांग्याची भाजी आवर्जून बनवल्या जाते, कारण ही भाजी चवीलाही खूप मस्त लागते। आज आपण अगदी वेगळ्या पद्धतीने बनवतो आहे। ही भाजी एकदा जर चाखाल ना तर वारंवार बनवाल अशी आहे। नक्की ट्राय करून बघा। तर यासाठी मी जांभळी आणि रेषेदार वांगी घेतलेली आहे। तर आज आपण मसाला वांगी बनवतो आहे। तर मसाला वांग्यासाठी जेव्हाही तुम्ही वांगी वापरता तेव्हा छोट्या आकाराचीच वापरा। असा चिरा काढून घ्यायचा आणि चिरा केल्यानंतर पाण्यामध्ये घालायचं, म्हणजे वांगी काळी पडत नाही आणि आतमध्ये कीड आहे का हे आधी बघून घ्यायचं। तर वांगी सर्व अशी चिरा करून मी तयार करून घेतलेली आहे। आता इथे मसाला तयार करण्यासाठी मी 1 कप सुकं खोबरं किसून घेतलेलं होतं हे घातलेलं आहे आणि यामध्ये थोडं तेल घालायचं, मस्त खरपूस होईपर्यंत आणि लालसर तांबूस रंग येईपर्यंत भाजायचं। यामध्ये 1 मोठा चमचा खसखस घालायचा आहे, हे सुद्धा आपण सोबतच भाजून घेऊया। तर खसखस घालण्याआधी ना गॅस बंद करायचा। गरम कढईमध्येच खसखस नीट भाजल्या जातं। तुम्ही जर गॅस सुरू करून खसखस भाजलं ना तर ते जळून जातं। तर खोबरं भाजून झालं की गॅस बंद करायचा आणि नंतर खसखस घालून भाजून घ्यायचं। 2 ते 3 मिनिट भाजून झाल्यानंतर हे गरम असतानाच मिक्सरला वाटायचं। तुम्ही गरम असताना जर वाटाल ना तर असं त्याला तेल सुटायला लागेल। तर हे तेल निघणं खूप आवश्यक आहे। यासाठी मी कुठलंही तेल किंवा पाणी घालून हे वाटण तयार केलेलं नाही, खोबऱ्यालाच तेल सुटलेलं होतं। तर असं तेल सुटेपर्यंत आपल्याला हे वाटण तयार करायचं आहे। आता 1 मोठ्या आकाराचा कांदा चिरून मी तेल घालून भाजायला ठेवलेला आहे। तोपर्यंत मुठभर शेंगदाणे भाजून याचं कूट तयार करून घेतलेलं आहे। कांदा जो आहे तो बघू शकता तुम्ही हलकासा लालसर तांबूस झालेला आहे। यामध्ये कोथिंबीरचे देठ घालायचे, 1 चमचा जिरे घालायचं आणि हे सर्व नीट भाजून घ्यायचं। कांदा भाजून झालेला आहे, हा सुद्धा आपण मिक्सरलाच वाटून घेऊया। कांदा छान तांबूस रंग येईपर्यंत भाजायचा आहे, नाहीतर भाजीची चव ना गोडवट होते। आता यामध्ये मुठभर कोथिंबीर घालायची, लसूण या भाजीला थोडा जास्त घालते आहे। 10 ते 15 लसूण पाकळ्या आणि 1 इंच आलं घालून याचं वाटण तयार करायचं। गरज पडल्यास थोडं पाणी घातलं तरीही चालेल। 1 मोठा चमचा भाजलेल्या तिळाचा जाडसर कूट घेतलेला आहे आणि आजची ही भाजी स्पेशल बनवण्यासाठी आपण माऊली कंपनीचा काळा मसाला आणि माऊली कंपनीचा नॉनव्हेजसाठीचा गरम मसाला घालणार आहोत। हे दोन्ही मसाले तुम्ही व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही भाज्यांसाठी वापरू शकता। मसाले जे आहेत ना ते अगदी गावरान पद्धतीचे आहे, चुलीवर भाजलेले आहे, त्यामुळे याची चव आहे ना नेहमीच्या मसाल्यापेक्षा अगदी वेगळी लागते। म्हणजे स्पेशल कुठली तरी भाजी तुम्हाला बनवायची असेल ना तर त्यासाठी माऊली मसाले एकदा तुम्ही वापरून बघा। हे मसाले स्पेशली काळं मटण, काळं चिकन यासाठी वापरल्या जातात, पण तुम्ही व्हेज भाजीमध्ये जर हे मसाले घालाल ना तर व्हेज भाजीची चवसुद्धा नॉनव्हेजसारखीच बनेल। नक्की तुम्ही ट्राय करून बघा। तर इथे भाजीला फोडणी करण्यासाठी मी कढईमध्ये तेल गरम केलेलं आहे। यामध्ये जिरे घालायचं, मोहरी घालायची आणि कांद्याचं जे वाटण आपण लसूण आलं घालून तयार केलेलं होतं ते मंद आचेवर परतून घ्यायचं। वाटण परतून झाल्यानंतर यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे आणि शेंगदाण्याचा कूट आपल्याला अगदी मंद आचेवर परतायचा आहे, हलकासा तांबूस रंग येईपर्यंत परतायचा। आता यामध्ये तिळाचा कूट घालायचा, हा सुद्धा परतून घ्यायचा आहे आणि सोबतच खोबऱ्याचं जे वाटण तयार केलेलं होतं ते सर्वात शेवटी घालायचं। सर्व व्यवस्थित परतून झाल्यानंतर सर्वात शेवटीच घालायचं आहे, कारण खोबरं आपण नीट भाजून घेतलेलं होतं। जास्त जर भाजलं गेलं तर भाजीची चव कडवट येऊ शकते। आता यामध्ये मी भाजलेल्या धण्याचं पूड घालते आहे, 1 चमचा हळद घातलेली आहे आणि लाल तिखट तुम्हाला किती तिखट भाजी हवी आहे त्यानुसार घाला। हे पॅकेटचं असल्यामुळे 2 ते 3 चमचे घातलेलं आहे आणि मसाले अगदी मंद आचेवर परतून घ्यायचे आहे। आता यामध्ये आपण थोडी कसुरी मेथी घालूया आणि सोबतच आपल्याला थोडं गरम पाणी घालायचं आहे, म्हणजे हे वाटण जे आपण घातलेले आहेत ना हे जळणार नाही। तर पाणी घालत असताना गरम पाणीच घालायचं, त्यामुळे भाजीला तवंग खूप छान येतो। जी कार्यप्रसंगासाठी भाजी बनवल्या जाते किंवा कुठल्या तरी स्पेशल कार्यक्रमासाठी भाजी बनवल्या जाते त्याला तवंग असलेला छान दिसतो। तर हा जो माऊली मसाला आहे बघू शकता छान गडेदार आहे। तर हा मसाला जो आहे ना 1 चमचा घालायचा। हे मसाले ऑर्डर करण्यासाठी मी वर कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्या नंबरला कॉल करून किंवा व्हॉट्सअप करून तुम्ही हे मसाले घरपोच मागवू शकता। या मसाल्यांची डिलिव्हरी तुम्हाला फ्री असेल आणि या कंपनीची आता वेबसाईटसुद्धा सुरू झालेली आहे। वेबसाईटची लिंक आहे www.maulimasale.com। या वेबसाईटवरून सुद्धा हे मसाले तुम्ही ऑर्डर करू शकता। मसाले तुम्हाला घरपोच पोहोचवल्या जातील आणि मसाल्यांची डिलिव्हरी जी आहे ती फ्री असेल। तर मसाले जर तुम्हाला ट्राय करून बघायचे असतील तर नक्की ऑर्डर करून बघा। मी म्हणेल तुम्ही एकदा तरी नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला वारंवार हे मसाले ऑर्डर करावेसे वाटतील। तर त्यासाठी सर्व डिटेल्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेले आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला स्क्रीनवर जे डिटेल्स दिसते आहे
त्यावरसुद्धा कॉन्टॅक्ट करून तुम्ही हे मसाले मागवू शकता. तर आता वांगी मी घालून घेतलेली आहे. मसाला आणि गरम मसाला दोन्हीही घातलेले होते आणि वांगी 2 ते 3 मिनिटासाठी झाकून शिजवून घ्यायची आणि नंतर चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. आता सर्व नीट एकदा परतून घ्यायचं. सुरुवातीला वांगी शिजवून घ्यायची आणि नंतरच आपण पाणी घालणार आहोत. सुरुवातीला भरपूर पाणी घालायचं नाही. वांग्यामध्ये जे पाणी असतं ते सुरुवातीला निघू द्यायचं आणि त्या पाण्यामध्येच वांगी शिजवून घ्यायची आणि नंतर यामध्ये पाणी घालायचं. बरेच वेळा असं होतं की वांग्याच्या भाजीची चव ना पाणी येते. ती अशामुळे की आपण वांगी सुरुवातीला शिजवून घेत नाही, लगेच पाणी घालतो त्यामुळे. तर आता यामध्ये मी गरम पाणी घातलेलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं. ही भाजी दाटसर ग्रेव्हीमध्ये छान लागते, पण जर तुम्हाला पातळ ग्रेव्हीची भाजी आवडत असेल तर तुम्ही जास्त पाणी घालूनसुद्धा बनवू शकता. 15 ते 20 मिनिटासाठी झाकण ठेवून भाजी शिजवून घ्यायची. वरून चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. काय मस्त दिसते आहे. तुम्ही ही भाजी काळा मसाला घालून एकदा करून बघा, वारंवार तुम्हाला खावीसे वाटेल. तर माऊली कंपनीचा स्पेशल काळा मसाला घालून तयार केलेले हे मसाले वांगे इथे तयार झालेले आहे. नक्की ट्राय करून बघा. रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. जर आवडली असेल तर लाईक करा. अशाच नवनवीन रेसिपी पुढेही बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि पेजला फॉलो नक्की करा. लवकरच भेटूया. तोपर्यंत व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.